Hello everyone, we are dealing with the unit the Nightingale and the rose. In last video we have seen, let us go and revise what we have seen in last video. In last video we have seen that this is the story of a nightingale. This is story about a lover, his beloved. How Nightingale wants to help that lover. What happens? There is a boy who is in love with a girl, but that girls put a condition. ती जी मुलगी आहे ती एक अट ठेवते, जर तू मला लाल गुलाबाचं फुल आणून दिलं तर मी तुझ्या सोबत डान्स करेन. दिस कंडिशन इज बीन हर्ड बाय नाइटिंगेल. नाइटिंगेलनी ही त्याची जी अट आहे ती ऐकते आणि तो जो मुलगा असतो, बॉय असतो, तो रडतो. बिकॉज देर इज नो रेड रोज इन द गार्डन. गार्डन मध्ये कुठेही रेड रोज नसतं आणि त्याला असं वाटतं का आता माझं प्रेम मिळणार नाही मला. आय वोंट बी सक्सेसफुल इन टू माय लव्ह. सो व्हॉट हॅपन? मग काय होतं? नाइटिंगेल हरसेल्फ और इटसेल्फ स्टार्ट्स वंडरिंग ऑन वन गार्डन टू अनदर. एका गार्डन मधून दुसऱ्या गार्डन मध्ये त्या लाल गुलाबाचा शोध सुरू करते. बट शी डोंट गेट दॅट रेड रोज. पण तिला ते रेड रोज मिळत नाही. बिकॉज शी वॉन्टेड दॅट बॉय टू गेट सक्सेसफुल इन टू हिज लव्ह. त्याच्या प्रेमामध्ये तो यशस्वी झाला पाहिजे असं नाइटिंगेलला वाटत असतं. नाइटिंगेल अनेक फुलांच्या झाडांना विचारते, पण ते कोणी येलो असतं, कोणी व्हाईट असतं. बट फायनली शी मेट अ ट्री वेअर रेड रोजेस आर ग्रोन. लाल फुलं उगवतात असं एक झाड तिला मिळतं. पण प्रॉब्लेम इज दिस दॅट द ब्रांचेस ऑफ दॅट ट्री आर कट. त्या झाडाचे सगळे ज्या फांद्या आहेत त्या कट झालेल्या आहेत, म्हणजे ते आपोआप लाल होऊ शकत नाही. मग ती नाइटिंगेल त्याला विचारतं त्या रेड रोजला, हाऊ यू कॅन गिव्ह मी अ रेड रोज. तू रेड रोज कसे देऊ शकते मला? सो दॅट रेड रोज सेज, यू हॅव टू गिव्ह युअर ब्लड टू मी सो दॅट माय रोज कॅन गेट रेड. तुझं रक्त मला जेव्हा तू देशील तेव्हा माझं गुलाबाचं फुल तयार होईल. आणि सुरुवातीला नाइटिंगेल सेज, ओ इट इज व्हेरी डिफिकल्ट. माझं जीवन सॅक्रिफाईस करणं लाल गुलाबासाठी हे खूप डिफिकल्ट आहे माझ्यासाठी. त्यापेक्षा मी शोध घेते. ती पुन्हा शोधायला जाते. नाइटिंगेल वॉन्डर्स ऑल ओव्हर द सिटी बट शी डू नॉट गेट रेड रोज. पण तिला रेड रोज मिळत नाही. फायनली शी अग्रीज. पण ती तयार होते तिचं रक्त देण्यासाठी, त्या रेड रोज साठी. इमोशन्स ऑफ लव्ह, इमोशन ऑफ सॅक्रिफाईस. याच्यामध्ये इमोशन ऑफ लव्ह आहे, इमोशन ऑफ सॅक्रिफाईस आहे, इमोशन ऑफ पिटी आता तुम्हाला कळणार आहे पुढे. पिटी म्हणजे दया. किती आपल्याला दया येते त्या नाइटिंगेलवर ते आता आपल्याला पुढे कळणार आहे. लेट अस गो अहेड. So the nightingale pressed closer against the thorn and louder grew her song, for she sang of the birth of passion in the soul of man and the maid. बघा, ती त्या झाडावर बसते. गुलाबाच्या फुलाचा काटा असतो तो तिच्या हृदयात लोटते आणि जोरात गाणं म्हणते. जोरात गाणं म्हणते म्हणजे त्या हृदयावर दाब यावा आणि ते दाबाने ते रक्त झाडापर्यंत पोहोचावं, जेणेकरून ते फुल लाल होईल. याच्यासाठी तिचं हे सॅक्रिफाईस आहे. दिस इज रिअली रिअली व्हेरी पिटी. दिस इज व्हेरी इमोशनल. यू कॅनॉट इमॅजिन. म्हणजे हे असं सॅक्रिफाईस तर आईच करू शकते. ओके, आई रक्त आटून आपल्या मुलांना वाढवते. सेम थिंग इज हॅपनिंग विथ दिस नाइटिंगेल. नाइटिंगेल इज गिव्हिंग हर ब्लड to make a red rose so that red rose can be taken to that lover and that lover can give this red rose to the beloved, and then that beloved will be happy and will go on dance with the lover. The delicate flush of pink came into the leaves of the rose like the flush in the face of bridegroom and he kisses the lips of the bride. आता ते सफेद फूल गुलाबी झाले. Are you getting it? The first shade that comes to the white rose is a pink color येतं. And then the tree cried, Nightingale, press closer against the thorn. Nightingale, अजून तो काटा हृदयाच्या जवळ घाल. सगळं ऐकायला सुद्धा आपल्याला अंगाला शहारे येतात. अजून तो अंगात त्याच्या जवळ घाल, so that this pink can turn into rose red.
हे पिंक कलरचं फुल रेड कन्वर्ट मध्ये होईल, रेड होईल. So the nightingale pressed closer against the thorn and the thorn touched her heart. आणि तो थॉर्न तिच्या हृदयाला भेटतो, हृदयात जातो. Fierce pang of pain, प्रचंड वेदना, खूप खूप मोठ्या प्रमाणात वेदना, पेन, इमोशन्स ऑफ पेन रायझेस इन द नाइटिंगेल. नाइटिंगेलच्या डोळ्यात पाणी येतं, इतका वेदना होता. लव्ह दॅट इज परफेक्टेड बाय डेथ ऑफ द लव्ह दॅट डायज नॉट इन द टोम. आणि ती म्हणते माझा मृत्यू झाला चालेल पण याचं प्रेम यशस्वी झालं पाहिजे. अँड द मार्वलस रोज बिकेम क्रिम्सन लाईक द रोज ऑफ द ईस्टर्न स्काय. आता ते क्रिम्सन कलरचं झालंय, भगव्या कलरचं झालंय. अजून रेड व्हायचं बाकी आहे, डार्क पिंक कलर म्हणून पुढे झाले. बट द नाइटिंगेल व्हॉइस ग्रीव फेंटर. पण नाइटिंगेलचा आवाज आता फेंट होत चाललाय. का? कारण तिच्यातलं रक्त संपत चाललंय, ते झाड ओढून घेतय. आर यू गेटिंग इट? began to beat and film came to her eyes. आणि तिच्या डोळ्यासमोर सगळं अंधार दिसायला लागले, रक्त कमी झाले शरीरामध्ये. Then she gave out one last burst of music. आणि शेवटचं तिने गाणं सुरू केलं. And Rose heard it tremble over the rock, echo bore into the purple curtain and the message to the sea. खूप वेदनादायक ते गाणं होतं. It was very emotional song that was. Look, look, cried the tree, the rose finishes now, but the nightingale made no answer, for she was lying dead in the long grass near the thorn of the heart. झाड म्हणतं अरे बघ बघ, फुल गुलाबाचं फुल लाल झालंय. पण हे ऐकण्यासाठी नाइटिंगेल जिवंत नव्हतं. नाइटिंगेल मृत्युमुखी पडलेली असते एका गवतामध्ये. इमोशन ऑफ सॅक्रिफाईस, इमोशन ऑफ पेन, इमोशन ऑफ पिटी, प्रचंड दया आपल्याला त्या मनामध्ये आली बघा. Emotion of pity. Why, what a wonderful piece of luck, he cried. There is a red rose. I have never seen the rose like this in my life. So it is beautiful that I am sure long time name. And he leaned down and plucked it. ते हे सगळं त्या मुलाच्या गार्डन मध्ये सुरू असतं. तो ते गुलाबाचं फुल घेतो आणि म्हणतो वा किती सुंदर फुल आहे. The daughter of the professor was sitting in the doorway, winding blue silk on the reel, and her little dog was lying at her feet. ती मुलगी वाटत बघत असते. You said you dance with me up I bought red rose, and cried the student. Here is the reddest rose in all the world. You will wear it to the night next to your heart, and as a dance together, I will tell you how I love you. धर हे गुलाबाचं फुल, तू म्हणाली होती हे गुलाबाचं फुल घे आणि आता माझ्यासोबत डान्स करायला चाल, मी तुला सांगतो माझं तुझ्यावर किती प्रेम आहे. But the girl frowned. I am afraid it will not go with my dress, she answered. मी आज ब्लू कलरचा ड्रेस घातलाय आणि ते रेड रोज चालणार नाही. Besides, Chamberlain's nephew has sent me some real jewels, and every day everybody knows that jewels cost more far than the flowers. आणि ती मुलगी म्हणते तो चेंबरलेन आहे ना, तिथला एक मोठा प्रतिष्ठित श्रीमंत मुलगा, त्यांनी मला ज्वेलरी पाठवली आहे. त्या ज्वेलरी समोर एक गुलाबाच्या फुलाची काय किंमत आहे, म्हणून मी तुझ्या सोबत नाही येणार, त्याच्यासोबत जाणार आहे. लुक ॲट द इमोशन, लुक ॲट द ॲटिट्यूड ऑफ द गर्ल, that particular girl, how she treated that boy, and how we know the story from where this red rose has come. That boy don't know the story of this red rose. त्या मुलाला रेड रोज कुठून आले हे कळालेलं नाही, त्या मुलीला सुद्धा समजलेलं नाही. पण how she treats the boy. Well, upon my word, you are very ungrateful, said the student angrily. Threw the rose into the street, where it fell into the gutter, and cartwheel went on it. मुलाला राग आला, तू खूप मूर्ख आहे, अनग्रेटफुल आहे, तू विश्वासू नाहीये. तू गुलाबाचं फुल फेकून देतो, ते फुल गटर मध्ये पडतं. लुक ॲट द इमोशन. आपल्याला माहितीये, वी नो हाऊ दिस रेड रोज इज बीन ग्रोन. हे रेड रोज कसं ग्रो झाले, वी नो. दिस इज द इमोशन्स. वेल अपॉन माय वर्ड यू आर अनग्रेटफुल. Ungrateful, said the girl. I tell you what, you are very rude. After all, who you are? Only a student. Why I don't believe you have got silver buckles in your shoes and Chamberlain's nephew has. आणि ती म्हणते, अरे मला कशाला बोलतो, तू गरीब आहे. चेंबरलाइनचा मुलगा सिल्वर घेऊन फिरतो, चांदी घेऊन फिरतो, पेटला चांदीचं
खडे लावलेले असतात ते. लुक ॲट द इमोशन्स. तिचं कॅल्क्युलेशन, दे इन द माइंड ऑफ गर्ल देर इज nothing called emotion. She is only greedy for money and richness. What a silly thing, love is, said the student, and he walked away. It is not as a useful of logic. Does it prove anything? Philosophy of metaphysics. So he returned to his room and pulled out the great dusty book and began to read. आणि त्याने तो रूमवर आला, पुस्तकं काढली आणि अभ्यासाला सुरुवात केली. लव्ह स्टोरी एंड्स. The sacrifice of Nightingale has gone in vain. नायटिंगलचे जे सॅक्रिफाईस आहे, जो त्याग आहे, जे बलिदान आहे, ते इन व्हेन, ते आपण म्हणू शकतो इन व्हेन म्हणजे वाया गेलेलं. आर यू गेटिंग इट? दिस इज द एंड ऑफ दिस स्टोरी. इट इज व्हेरी इमोशनल काइंड ऑफ स्टोरी. लेट अस रिवाइज अवर सिलेबस. एकदा सिलेबस रिवाइज करतो. आपले 3 युनिट झाले. प्रोज, द बेगार, ब्लॅक मनी, नाइटिंगेल. ओके, 1 युनिट बाकी, मोहम्मद युनिस, ते मी उद्या सुरू करणार आहे. 2 पोएम आहे आपल्या सिलेबस मध्ये, अप हिल अँड स्टे काम. ते दोन्ही पोएम आपल्या झालेले आहे. आणि कम्युनिकेशन अँड लाईफ स्किल म्हणून एक पार्ट आहे, त्याला मला 3 लेक्चर लागतील. इट विल टेक ओनली 3 लेक्चर्स फॉर मी टू कम्प्लीट. वी हॅव कम्प्लीटेड 70% ऑफ सिलेबस. आता तुमचं रिस्पॉन्सिबिलिटी काय? तुम्हाला 20 मार्क्ससाठी प्रश्न आहे, 20 मार्क्ससाठी इंटरनल आहे. तुम्हाला तुमचा हा सर्व होमवर्क कंप्लीट करून त्याचे फोटो काढून मला पाठवायचे आहे ॲज अ पार्ट ऑफ रेकॉर्डसाठी, तुम्हाला इंटरनलला मार्क्स देण्यासाठी. सो उद्याचं मोहम्मद युनिट झाल्यानंतर तुमच्याकडे 4 युनिट आणि 2 पोएम असतील. त्या सगळ्यांचं होमवर्क कंप्लीट करायचं आहे टेक्स्टबुक घेऊन, आणि त्याचे फोटो काढून तुम्हाला मला पाठवायचे आहे. अंडरस्टँड? ओके, थँक्यू.